हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आंब्याचा सीझन आहे आणि सगळ्यांच्याच घरी आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज सुरू असतात. तर आज आपण पाहणार आहोत आंब्याचा शिरा कसा बनवायचा. नेहमी एकाच प्रकारचा शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही या आंब्याचा शिरा नक्की ट्राय करू शकता. एकदम मस्त लागतो, लहान मुलांनाही आवडतो. चला तर मग सुरू करूया ही झटपट नाश्त्याची रेसिपी. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 1 वाटी रवा घेतला आहे. बारीक किंवा मोठ्या साईजचाही रवा चालेल. 2 मध्यम आकाराचे हापूस आंबे घेऊन त्याचा गर काढून मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. 1 वाटी साखर घेतली आहे. साखर ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. थोडेसे काजू बदाम पिस्ता हे बारीक करून घेतलेत. पाऊण कप तूप घेतले. 1 कप दूध हे गरम करून घेतले आणि 1 कप पाणी हे गरम करून घेतले आणि अर्धा चमचा वेलची पावडर. आता आपण गॅस पेटवून एक कढाई ही गरम होण्यासाठी ठेवायची आहे. कढाई ही थोडीशी गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत तूप. तूप हे थोडंसं विरघळल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी रवा. रवा हा आपल्याला थोडासा लालसर रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारणतः 2 मिनिट मध्यम आचेवरती हा रवा आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे. रवा हा थोडासा लालसर रंगाचा भाजल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट हे आपल्याला नंतर टाकायचे, अगोदर टाकले तर ते जास्त करपतील. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर साधारणतः अर्धा मिनिट आपल्याला हा रवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना आपल्याला त्याला सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून तो एकाच साईडने जास्त करपणार नाही. रवा हा आपला चांगला असा खरपूस भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. पाणी हे गरमच वापरायचे. लगेचच गरम दूधही टाकून घ्यायचे. तर आपल्या शिऱ्याला अजून दूध किंवा पाणी टाकण्याची गरज वाटते तर अर्धा कप गरम दूध आपण अजून टाकणार आहोत. पाणी आणि दूध टाकल्यानंतर आपण शिरा हा चांगला हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून आपल्याला साधारणतः 2 मिनिट हा शिरा चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग 2 मिनिट झालेले आहे आणि आपला शिरा हा चांगला असा शिजत आलेला आहे. आता यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी साखर. साखर ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. टाकल्यानंतर आपल्याला शिरा हा चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. शिरा हा गरम असल्यामुळे साखर ही लगेचच वितळायला सुरुवात होते आणि शिराही थोडासा पातळ बनतो. साखर ही पूर्ण विरघळल्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार अर्धा छोटा चमचा वेलची पावडर. वेलची पावडर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा जर तुम्हाला मँगोचा फ्लेवर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही वेलची पावडर नाही टाकली तरी चालेल. आता आपला हा एकदम साधा मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे आणि आता आपण याला मँगो शिरा बनवण्यासाठी मँगोचा पल्प टाकणार आहोत. चला तर मग एकदम मस्त लुसलुशीत शिरा तयार आहे आणि आता आपण यामध्ये हा आंब्याचा गर टाकणार आहोत. आंब्याचा गर टाकल्यानंतर आपल्याला तो शिऱ्यासोबत चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. वाव, तुम्ही बघू शकता आंब्यामुळे आपल्या शिऱ्याला कलर एकदम छान आलाय. आता आपण शिऱ्यावरती झाकण ठेवायचं आहे अर्धा मिनिटासाठी. झाकण हे आपल्याला शिरा शिजवण्यासाठी नाही ठेवायचे, तर हे आंब्याचा पूर्ण फ्लेवर शिऱ्यामध्ये जाण्यासाठी आपण आता झाकण ठेवलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. चला तर मग हा आपला मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा तयार आहे.
तर मग शिरा आपला हा तयार आहे आणि आता आपण त्याला वाटीमध्ये काढून सर्व करणार आहोत. तर ही होती आजची आपली रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नेहमीच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. थँक्यू.